बस अरे हे काय भाऊ, इतकं कमी रासायनिक खत शेती सोडली आहेस का? शेती नाही, नादानपणा सोडतोय. मातीचं परीक्षण केलंय. आता तर भाऊ जितकं आवश्यक आहे तितकंच खत शेतात टाकू. हा शेतकऱ्यांनो, आजच आपल्या जिल्ह्याजवळच्या भूमी परीक्षण प्रयोगशाळेत मातीचं परीक्षण अवश्य करवा आणि मातीची पोषक तत्व, आर्द्रता व रोपांचा विकास बघता केवळ आवश्यकतेनुसारच पोषक तत्व घाला. आणि हो, मातीतलं गंधक, जस्त, बोरॉन सारख्या पोषक तत्वांविषयीही जाणून घ्या. खत आणि जैविक खताच्या योग्य उपयोगानं भूमीचा सकसपणा टिकवून ठेवा, उत्पादकता वाढवा, खर्च कमी करा आणि बहुमोल परकी चलन वाचवण्यातही सहकार्य करा. आणि हो, मंदगतीनं नायट्रोजन उपलब्ध करून देणारी खतं जसं कडुलिंबयुक्त युरियाला प्राधान्य द्या आणि युरियाचा पानांवर शिडकाव करा. अरे वा, तू तर खरोखरी समजूतदार झालास रे. आणखी माहितीसाठी संपर्क करा जिल्हा कृषी अधिकारी किंवा शेतकरी कॉल सेंटर. नव तंत्रज्ञान सर्वांनाच आवडतं. मी पण आपल्या शेताची तयारी, पेरणी, नांगरणी, कापणी इत्यादीसाठी छोटी यंत्र आपल्या गरजेनुसार खरेदी केली. मी आपल्या शेतात यंत्र वापरली तर काम पटकन आणि सोपं झालं. शेतात यंत्राच्या वापरानंतर मला मिळालं भरपूर पीक आणि जास्त नफा. छोटी यंत्र तर आमची स्वतःची आहेत, पण मोठी यंत्र आम्ही समूह बनवून खरेदी केली. शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आपणही आधुनिक यंत्र आणि उपकरणांच्या खरेदीवर वित्तीय मदतीचा लाभ घ्या, आपलं उत्पन्न वाढवा आणि आनंद लुटा. झालं. मी ठरवलंय, मी तुला शेतीचा इंजिनियरच बनवणार. नवीन यंत्र, नवी उपकरणं आपल्या द्वारी आली. होईल यापासून बरसात पिकाची आणि सुखाची. राज्यातल्या पिकांच्या विक्रीसाठी नव्या बाजारपेठांचा शोध. चारही कृषी विद्यापीठातील रिक्त पदांची भरती प्रक्रिया सुरू. चांगल्या पावसामुळे यंदा रांगडा कांद्याचं जास्त उत्पादन. नोटा बंद झाल्यामुळे कृषी बाजारांवर परिणाम. रब्बीसाठी म्हैसाळचे पाणी सोडण्याची मागणी. आणि कृषी विद्यापीठातील प्राध्यापकांचे निवृत्ती वयही 60 होणार. नमस्कार, आता पाहूया सविस्तर वृत्त. महाराष्ट्रातील द्राक्ष, आंबा, संत्री, डाळिंब, केळ्यांसह इतर फळपिकं आणि कांदा, इतर भाजीपाल्याला पूर्वेकडील नव्या बाजारपेठा शोधण्यासाठी कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांच्या नेतृत्वाखाली प्रतिनिधी मंडळ पश्चिम बंगाल आणि आसाम राज्यांचा दौरा करत आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निर्देशनानुसार शेती उत्पादक कंपनीचे प्रतिनिधी, पणन मंडळ आणि बाजार समितीचे शिष्टमंडळ या दौऱ्यात सहभागी झाले आहे. कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत या समितीचे नेतृत्व करत आहेत. राज्यातील चारही विद्यापीठांमधील रिक्त जागा भरण्याची प्रक्रिया अखेर सुरू झाली आहे. रिक्त जागांचा प्रश्न सुटत नसल्यामुळे विद्यापीठांच्या शैक्षणिक आणि संशोधनावर परिणाम झाला आहे. यामुळे जवळपास विविध 100 पदांची भरती प्रक्रिया महाराष्ट्र कृषी शिक्षण आणि संशोधन परिषद अर्थात MCAER सुरू केली आहे. राज्यातील महात्मा फुले राहुरी कृषी विद्यापीठ, डॉक्टर पंजाबराव देशमुख अकोला कृषी विद्यापीठ, मराठवाडा परभणी कृषी विद्यापीठ आणि डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाच्या अखत्यारीत सध्या 190 महाविद्यालयं आहेत. त्यामधून 14,847 विद्यार्थी शिक्षण घेतात. मात्र रिक्त जागांमुळे विद्यापीठं आणि महाविद्यालयांच्या दर्जावर परिणाम होत असल्याची टीका होत होती.
विद्यापीठांमधील शास्त्रज्ञांच्या 50% जागा पदोन्नतीने भरल्या जाणार आहेत, तर तोंडी परीक्षेद्वारे केवळ 50% भरती केली जाणार आहे. यंदा समाधानकारक पाऊस झाल्यामुळे रांगडा कांद्याची लागवड जास्त होऊन उत्पादन जास्त येण्याची शक्यता आहे. या महिन्यापासून रांगड्या कांद्याची लागवड सुरू झाली आहे. राज्यात आतापर्यंत 57,404 हेक्टरवर रांगडा कांद्याची लागवड झाली आहे. राज्यात रांगड्या कांद्याचं सरासरी 81,964 हेक्टर एवढं क्षेत्र आहे. दरवर्षी शेतकरी लागवड खरीप हंगामात बाजरीचं पीक काढल्यानंतर करतात. कांद्याचा आगार असलेल्या नाशिक जिल्ह्यात 30,044 हेक्टरवर लागवड झाली आहे, तर पुणे जिल्ह्यात 8,960 हेक्टरवर लागवड झाली आहे. यंदा चांगल्या झालेल्या पावसामुळे रांगडा कांद्याचं क्षेत्र वाढणार असल्याचा कृषी विभागाचा अंदाज आहे. काळ्या पैशाला लगाम लावण्यासाठी 500,000 नोटा बंद करण्याच्या केंद्राच्या निर्णयाचे पडसाद गेल्या आठवड्यात अनेक बाजार समित्यांमध्ये उमटले. लासेलगाव आणि कळवण बाजार समितीच्या अभोणा उपबाजारात उन्हाळी कांद्याच्या भावात घसरण झाली, तसंच लासलगावमध्ये गहू हरभरा सोयाबीनच्या भावात घसरण झाली. नाशिकमध्ये आवक कमी होऊनही कोथिंबीर आणि मेथीला सरासरी भाव कमी मिळाला. जुन्या नोटांवर बंदी आल्यामुळे आणि नव्या नोटा 2 दिवस बँकांकडून उपलब्ध होणार नसल्याचा परिणाम राज्यातील अनेक बाजारांवरही काही प्रमाणात दिसून आला. या आठवड्यात सर्व व्यवहार सुरळीत होऊ लागले आहेत. सांगली जिल्ह्यातल्या जत कवठे महाकाळ तालुक्यात रब्बी पिकांच्या पेरणीला गती मिळाली आहे. पाणी कमी असल्यामुळे म्हैसाळ सिंचन योजनेचं पाणी सोडण्याची मागणी आहे. वेळेत पाणी मिळालं तरच रब्बी हंगामातील पिकं जगवता येतील असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. खरीप हंगामात पिकांना चांगलं उत्पादन मिळालं आहे, त्यामुळे शेतकरी आनंदात आहे. कवठे महाकाळ जत तालुक्यात परतीच्या पावसाने ओढ दिली आहे, त्यामुळे विहिरी बोरवेल यांची पाण्याची पातळी खालावली आहे. रब्बी हंगामातील पिकं जगवायची असल्यामुळे म्हैसाळ योजनेचं पाणी लवकरात लवकर सोडावं अशी मागणी शेतकरी करत आहेत. अपारंपरिक विद्यापीठांमधील प्राध्यापकांबरोबरच कृषी विद्यापीठातील प्राध्यापकांचं निवृत्तीचं वय 60 वरून 62 करण्याच्या निर्णयात फेरबदल करून कृषी विद्यापीठाच्या प्राध्यापकांनाही 60व्या वर्षी निवृत्त केलं जाणार आहे. उच्च तंत्रशिक्षण विभागाचा निर्णय लागू झाला असून कृषी विभागानं यासंबंधीचा प्रस्ताव अंतिम केल्याची माहिती आहे. कृषी विद्यापीठातील प्राध्यापकांचं निवृत्ती वय 62 करण्यात आलं होतं, मात्र अनेक संस्था संघटना तसेच काहींची वैयक्तिक निवेदनं या सर्वांचा विचार करून प्राध्यापकांचं निवृत्ती वय 60 वर्षे ठेवण्याचा निर्णय उच्च आणि तंत्रशिक्षण विभागानं घेतला आहे. रब्बी ज्वारी करडई तसेच भाजीपाला पिकांना पाण्याची संरक्षित पाळी द्यावी. पेरणीपूर्वी हरभरा बियाण्यास हरभरा गटाच्या रायझोबियमची बीज प्रक्रिया करावी. बोर व भाजीपाला पिकावरील भुरी या रोगाच्या नियंत्रणासाठी 80 WP गंधकाचा 2 ग्रॅम प्रतिलिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. आता बघूया कोल्हापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे काही बाजार भाव प्रति क्विंटलचे. कोबी कमाल 500 रुपये किमान 300 रुपये, काकडी कमाल 2,800 रुपये किमान 800 रुपये, फ्लॉवर कमाल 800 रुपये किमान 400 रुपये, दुधी भोपळा कमाल 700 रुपये किमान 500 रुपये, भेंडी कमाल 2,500 रुपये किमान 900 रुपये, हिरवी मिरची कमाल 2,000 रुपये किमान 1,000 रुपये, वांगी कमाल 1,300 रुपये किमान 500 रुपये, टोमॅटो कमाल 600 रुपये किमान 400 रुपये, शेवगा कमाल 4,500 रुपये आणि किमान 2,500 रुपये. कृषी बाजारभाव विषयक अधिक माहितीसाठी www.agmarknet.nic.in किंवा www.msamb.com ह्या संकेतस्थळाला भेट द्या. राज्यात हवामान मुख्यतः कोरडे राहील. राज्यातील काही प्रमुख शहरांचे तापमान अंश सेल्सिअसमध्ये पुढील प्रमाणे: मुंबई कमाल 30 अंश सेल्सिअस किमान 11 अंश सेल्सिअस, पुणे कमाल 29 अंश सेल्सिअस किमान 11 अंश सेल्सिअस,
नागपूर कमाल 33° सेल्सियस किमान 11° सेल्सियस, नाशिक कमाल 31° सेल्सियस किमान 11° सेल्सियस, औरंगाबाद कमाल 30° सेल्सियस किमान 14° सेल्सियस, कोल्हापूर कमाल 32° सेल्सियस किमान 18° सेल्सियस, सांगली कमाल 29° सेल्सियस किमान 16° सेल्सियस, सातारा कमाल 31° सेल्सियस किमान 16° सेल्सियस आणि सोलापूर कमाल 34° सेल्सियस किमान 16° सेल्सियस राहण्याची शक्यता आहे. हवामान विषयक अधिक माहितीसाठी भारतीय हवामान विभागाच्या www.imd.gov.in ह्या संकेतस्थळाला भेट द्या. या होत्या आजच्या कृषी वार्ता. पुन्हा भेटूया पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार. युरियाचं स्वदेशी उत्पादन 70 लाख टनांपर्यंत वाढवण्यासाठी संमिश्र खतांच्या संयंत्रांची पुनर्निर्मिती करण्यात येत आहे. FCIL ची गोरखपूर, सिंद्री, तलचर आणि रामागुंडम संयंत्र, HFCL ची बरौनी इकाई आणि BVFCL ची नामरूप शाखा. सोन्याहून पिवळं म्हणजे देशात आता निर्मिती होईल केवळ निमलेपित युरिया, कारण यामुळे होणार शेतकऱ्यांचा फायदाच फायदा. धान्य उत्पादन 10% वाढेल. नायट्रोजन क्षमता 10-15% वाढेल. शेतकऱ्यांच्या हितासाठी मोठं पाऊल, प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना. प्रत्येक शेताला पाणी, प्रत्येक थेंबानं अधिक उपज, सिंचनाचे योग्य उपाय आणि जलसंरक्षणाच्या नव्या तंत्रज्ञानासह वाढणार जमिनीचा जलस्तर. जिल्हा स्तरापर्यंत असतील सिंचन योजना. बिगर सिंचित क्षेत्रापर्यंत पोहोचल्यानं वाढणार उत्पादन. भारत सरकारची भव्य योजना प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना. बचत गटांच्या माध्यमातून ग्रामीण भागात परिवर्तन घडून आलं आहे. यामध्ये शेतकरीही मागे राहिले नाहीत. शेतकऱ्यांनी एकत्र येऊन गटशेतीद्वारे विकासाला गती मिळवून दिली आहे. नारायणगाव येथील सप्तशृंगी बचत गटानं गटशेतीच्या माध्यमातून भात उत्पादनात आपला लौकिक उंचावला आहे. आम्ही गट स्थापन केला, त्याच्यामध्ये 23 शेतकरी आहेत. आता त्याच्यानंतर पहिल्यानंतर आम्ही त्याच्यावरती इंद्राणी लावित होतो. त्याच्यामध्ये आम्हाला काही मजुरी परवाड्याने तर मग आम्ही काय केलं का, मग आम्ही गटाच्या मार्फतमध्ये मी लावगडी चालू केलेली आहेत. आणि त्याच्यानंतर लावगडी चालू केल्यानंतर आम्ही एकत्र सगळेजण आल्यानंतर आम्ही गटामध्ये कसं केलं का, एक महिन्याला 100 रुपये असं काढलेले आहेत. आणि ते महिन्याला बचत म्हणून असं बँकेमध्ये खाते आहे. आमची महिन्याला मीटिंग होती. कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून बचत गटाला भात कापणी आणि भरडणी यंत्र उपलब्ध झालं, त्यामुळं अनेक कामं सोपी झाली. पॅकिंगचंही प्रशिक्षण मिळालं आणि खतांचंही व्यवस्थापन करण्यात आलं. आम्ही असं ठरवलं का, आम्हाला मशीन घ्यायचे आहेत. तर मशीन घ्यायचे म्हणजे त्याच्यानंतर भात कापणीचं मशीन घेतलं उजवून, त्याच्यामध्ये आम्ही परत भात भरडणीचं मशीन घेतलं. ते भात भरडीचं मशीन तिची किंमत 10% आम्हाला फक्त भरावं लागलेली. आणि मग त्याच्यानंतर आम्हाला ती मजुरीची परवाडा नाही. त्याच्यामध्ये असं आमचं ठरलं का, आमच्या गटाच्या मार्फत साने साहेब मडके मॅडम यांच्या साहेबांनी ठरलेलं आहे का, आता आपल्याला भात लावगडीचं मशीन घ्यायचं आहे. हेच्या असताना आम्हाला यंदा जे उत्पन्न जे होणार आहे ते आम्हाला 120-122 क्विंटल व्हावं अशी आमची झेप आहे आमच्या गटाची.
रिपर सुद्धा का आम्ही आता याच्यासाठी आम्हाला ते परवडत नाही. भात कापणीला 30 ते 35 माणसं लागतात, तर आम्ही ही रिपर साहेबांनी आम्हाला दिलेली आहे. तर ती आता किती 2000-3000 रुपये लागतात आम्हाला फक्त, जे 24000 रुपये जातात. तर त्या रिपरपासून आमचा सुद्धा फायदा झालेला आहे आणि त्याच्यामध्ये 50% सबसिडीमध्ये आमच्या गटाच्या मार्फतमध्ये मिळालेली आहे. नारायणगाव परिसरात पूर्वी पारंपरिक पद्धतीनं भात शेती केली जात होती, त्यामुळं उत्पादकताही कमी होती. मात्र गटशेतीमुळं त्यात परिवर्तन आलं आहे. या भागातील काही शेतकऱ्यांनी सर्वाधिक उत्पादनाबद्दल पुरस्कारही मिळवला आहे. महाराष्ट्र शासन कृषी विभाग जुन्नर तसेच कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव यांच्या माध्यमातून आम्ही उच्छिल या गावी भरपूर प्रमाणामध्ये योजना राबवायचा प्रयत्न केलेला आहे. तसेच हे गाव दत्तक घेतले असं म्हटलं तरी चालेल. या गावामध्ये पूर्वी कुठल्याही प्रकारचा स्रोत नव्हता. आपले पारंपरिक पद्धतीने भाताच्या लागवडी करत होते आणि कमी सर्वात कमी उत्पादन निघायचं. तर आम्ही कृषी विज्ञान केंद्र आणि कृषी विभाग यांच्या माध्यमातून इथं योजना राबवायला सुरुवात केली. पहिल्यांदा आम्ही गेल्या वर्षी जो प्रकल्प घेतला तो फुले समृद्धी या वनाचा, राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत भात 4 सूत्री लागवड. तर यामध्ये आम्ही 25 हेक्टरवरती हा प्रकल्प घेतलेला होता. त्यामध्ये आम्हाला सरासरी 100 क्विंटलच्या पुढे हेक्टरी उत्पादन मिळालं आहे. तर आम्ही काही स्पर्धेसाठी इथले शेतकरी निवडले होते, तर या शेतकऱ्यांमध्ये जयकर निवृत्ती नवले या शेतकऱ्याचा जिल्ह्यामध्ये 3रा क्रमांक आलेला होता. आणि जवळजवळ आम्ही जेवढे शेतकरी इथले निवडले होते 25 हेक्टर लागवडीसाठी, तर सर्व शेतकऱ्यांना 100 क्विंटलच्या पुढे उत्पादन हेक्टरी निघालं होतं. त्यामुळं चांगल्या पद्धतीने रिझल्ट मिळाल्यामुळे यावर्षीसुद्धा आम्ही माणिकडो आणि उच्छिल या दोन गावामध्ये प्रकल्प राबवला आहे. राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत भात पीक प्रकल्प 4 सूत्री लागवड. तर यामध्ये आम्ही फुले समृद्धी आव्हानाची निवड केली आणि यावर्षीचा जरी रिझल्ट, यावर्षी तर आम्हाला अशी अपेक्षा आहे का 120 ते 122 क्विंटलपर्यंत उत्पादन म्हणजे जाऊ शकतं. अशा पद्धतीने शेतकऱ्यांनी जे 4 सूत्रीचा अवलंब केला आहे, या 4 सूत्रीमध्ये त्यांनी प्रथम गादीवाफ्यावरती रोपवाटिका तयार केल्या, त्यानंतर त्यांनी याचा भाताच्या तुसाचा वापर केला रोपवाटिकेमध्ये, आणि नंतर भात लागवडीच्या वेळेस चिखलणीच्या वेळेस गिरीपुष्पाचा वापर करून एक हिरवळीचं खत म्हणून गिरीपुष्पाचा वापर केला. त्यानंतर त्यांनी 25x15 सेंटीमीटरवरती लागवडी केल्या. या गावामध्ये जवळजवळ 95% लोकांनी 4 सूत्री पद्धतीने लागवडी केल्या आहेत. तर यानंतर गिरीपुष्पाचा वापर झाल्यानंतर 25x15 सेंटीमीटरवरती लागवडी झाल्यानंतर 4 ते 5 दिवसामध्ये त्यांनी युरिया ब्रिकेटचा वापर केला आहे. युरिया ब्रिकेट लावताना 15x15 चौकोनामध्ये युरिया ब्रिकेटची खोचली आहे. साधारण 4 ते 5 सेंटीमीटर खोलीवरती ह्या युरिया ब्रिकेटचा वापर केला. कृषी विज्ञान केंद्रानं शेतकऱ्यांना प्रशिक्षण दिलं. गटशेतीमुळं शेतकऱ्यांनी एकमेकांना आपली माहिती आणि ज्ञान यांची देवाणघेवाण केली. भविष्यात शेतकऱ्यांच्या सहलींचं नियोजनही करण्यात आलं आहे. शेतकरी प्रशिक्षण वर्ग घेतले, त्यामुळं शेतकऱ्यांना एकमेकाची देवाणघेवाण करता आली, विचाराची सांगड बसली. याच्यामुळे शेतकऱ्यांना भरपूर फायदा झाला. त्यानंतर आम्ही भात कापणीचं मशीन रिपर, तर हे 50% अनुदानावरती कृषी विभागाच्या मार्फत 50% अनुदानावरती रिपर आम्ही दिलेलं आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्यांची मजुरी खूप वाचली. जिथे आपल्याला साधारण 25 ते 30 लोकांची मजुरी लागायची, अगदी 200 रुपये रोज म्हटलं तरी 6 ते 7 हजार रुपये एकरी खर्च येत होता. तर आत्ता जवळजवळ ह्या रिपरच्या माध्यमातून अगदी 1.5 ते 2 हजार रुपयावरती हा खर्च आणलेला आहे. अशा पद्धतीने तसेच या गावातला तांदूळ बाहेर ठिकाणी भरडायला जायला म्हणजे वाहतुकीचा खर्च होता. त्याच्यानंतर आपल्याला कोंडा मिळत नव्हता. कणी ही जास्त प्रमाणात निघायची मोठ्या मिलमध्ये नेल्यावरती. तर हे सर्व वाचवण्यासाठी कृषी विज्ञान केंद्र आणि महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांच्या माध्यमातून त्यांना मोबाईल राईस मिल उपलब्ध करून दिली. आता हे सर्व गटातले शेतकरी आपला तांदूळ इथंच भरडून घेतात. आणि तसेच आपला मेंटेनन्स भागवण्यासाठी काही बाहेरचे शेतकरीसुद्धा इथं भरडून घेतात. तर त्यांनाही
येणारा जो खर्च आहे तो कमी प्रमाणात होऊ लागलेला आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्यांचा कल सगळ्यांचा वळलेला आहे का राईस मिल मिळावी म्हणून. तर आमचं असं म्हणजे आता कृषी विज्ञान केंद्र आणि महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांच्या माध्यमातून प्रत्येक गटाला एक नाही म्हटलं तरी प्रत्येक गटाला एक राईस मिल मिळवून द्यायचा प्रयत्न करू आम्ही. भात शेतीमध्ये प्रगतीसाठी शेतकऱ्यांनी एकत्र येणं फायदेशीर आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी एकत्र येऊन गट करावा, विज्ञान केंद्राचा लाभ करून घ्यावा असं इथले शेतकरी आवाहन करतात. चार सुत्री लावगट 25x15 लावगड आहे. त्याचे तर अंतरमध्ये युरिया ब्रिकेटचं मशीनसुद्धा आम्ही घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये गोळी खत हे घरीच आम्ही उपलब्ध केलेली आहे आणि बाहेरच्या लोकांनासुद्धा आम्ही देतो आणि आम्हीसुद्धा वापरतो. तर बाहेरून तिकडं पिंपळगाव जोगा इकडं खामगाव बुंडवाडी इकडं बाहेरून लोकांकडे इकडं भिवाडं डामशेची वाडी दातखिळवाडी अजून आंबा हातवीज तिकडून लांबून आंबेगाव इकूनसुद्धा लोक येऊन आमच्या इकून युरिया ब्रिकेटचं गोळी खत घेऊन जात आहेत. आणि त्याच्यानंतर आम्हीसुद्धा ही गोळी चे ग्रॅम किती आहे 2.6 MMA तर ती सुद्धा आम्ही 4 सुटांच्या मध्ये देऊन उत्पन्न हे चालू वर्षाला आम्ही आणखीनच वाढवणार आहे. ही आमची मात्र 100% गॅरंटी आहे आणि आम्ही इथे केल्याशिवाय राहणार नाही. आम्ही इथे 23 जण आहेत. अधिक बाहेरसुद्धा लावगडीला आम्ही जातो आहे. माणिकडोहला लावगडीला गेलेलो आहे. तिथल्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन शिवलीला मार्गदर्शन दिलेलं आहे. दातखिळवाडीला बुंडवाडी तिकडं अजून इंगळून ह्या साईडला मार्गदर्शन केलेलं आहे. हे सुद्धा का असताना दुसऱ्यांनीसुद्धा का गट स्थापन करावा. दुसरे गावातली लोक असतील भिवाडा असेल शिवली असेल इंगळून असेल तर आणखीन बाहेरची लोक असतील गावोगावची तर त्यांनीसुद्धा हे काही गट स्थापन करावा आणि गटाच्या माध्यमातून विज्ञान केंद्राकडे जावा आणि तिकून हे तुम्ही लाभ मिळवून घ्या. भाताच्या गटशेतीमुळं शेतकऱ्यांच्या खर्चात बचत झाली, मजुरी आणि वेळ यावरील ताण कमी झाला, अनेक बाबींची मदत मिळाली. भातामधली उत्पादकता वाढवत असताना गेल्याच वर्षीचं यश म्हणजे आम्ही उच्छिल गावामध्ये महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या माध्यमातून आणि कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून दिलेल्या तंत्रज्ञानाच्या जोरावरती उच्छिल गावातील जयकर नवले आणि जयराम नवले हे दोन शेतकरी पहिल्या 5 क्रमांकामध्ये त्या ठिकाणी आलेले आहेत की ज्याची उत्पादकता प्रति गुंठ्याला 113 किलो याचाच अर्थ प्रति हेक्टरी 113 क्विंटल उत्पादन या शेतकऱ्यांनी घेतलं गेलेलं आहे की जी सरासरी उत्पादकता जिल्ह्याची 40-45 क्विंटल आहे. आणि हा सर्वात मोठं यश या गटाच्या माध्यमातून झालेलं आहे. गटाच्या माध्यमातून आज दिवसेंदिवस मजुरांची संख्या कमी होत चाललेली आहे. ज्यावेळी भात कापणी या ठिकाणी सभोवताली सुरू असते त्याचवेळी पूर्व पट्ट्यामध्ये द्राक्ष पिकातील छाटणी चालू असते. मग द्राक्ष पिकातील छाटणीला या ठिकाणच्या मजुरांना 400-400 रुपये मिळतात आणि त्यामुळं भात कापणीकडे येणारा मजुरांचा कल हा दिवसेंदिवस कमी होत चाललेला आहे. याच्यावरती उपाय म्हणूनच महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी पहिल्यांदा भात कापणी यंत्राचं प्रात्यक्षिक दाखवण्यात आलं आणि त्यातूनच प्रोत्साहन घेऊन या शेतकऱ्याने स्वतःचा वाटा आणि 50% शासनाचा वाटा असं एकत्रित भात कापणीचं मळणी यंत्रही या ठिकाणी घेतलेलं आहे की जे मळणी यंत्र जवळजवळ 2.5 तासामध्ये 1 एकरची कापणी करतं आणि ही 1 एकरची कापणी केल्यानंतर फक्त 1.5 ते 2 लिटर डिझेलमध्ये 1 एकरची कापणी होती. हे मशीन दिवसभरामध्ये 3 एकरची भाताची कापणी करतं की 1 एकर भात कापणीसाठी जवळजवळ 40 मजूर लागत होते. एका मजुरासाठी जर आपण 200 रुपये जर पकडले तर 1 एकरी भात कापणीचा खर्च हा इथल्या शेतकऱ्याला 8,000 रुपये येत होता. म्हणजे याचाच अर्थ 3 एकरसाठी 24,000 आहे. या कापणी यंत्राच्या माध्यमातून मात्र फक्त नाममात्र 1,000 रुपयामध्ये दिवसभरामध्ये 3 एकरची कापणी केली जाते. भात पिकाची उत्पादकता एका ठिकाणी वाढवत असताना भात पिकातला उत्पादन खर्च कमी करणं हे सुद्धा आता क्रमप्राप्त झालेलं आहे आणि म्हणून भात पिकातील उत्पादन खर्च कमी करण्यासाठी या ठिकाणी पुढच्या वर्षी कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून आम्ही भात लावणी यंत्राचंही प्रात्यक्षिक या ठिकाणी दिलं जाणार आहे की जेणेकरून भाताची उत्पादकता उत्पादन खर्च आम्ही या ठिकाणी कमी करू शकणार आहोत आणि भाताची उत्पादकता ही दिवसेंदिवस वाढवली जाणार आहे. शेतकऱ्यांनी अशा प्रकारचे प्रयोग राबवण्याकरता एकत्र येणं ही काळाची गरज आहे. त्यामुळं स्वतःच्या विकासाबरोबरच गावाच्या प्रगतीलाही गती मिळणार आहे यात शंकाच नाही. Thank you.
आमचा पत्ता निर्माता कृषी दर्शन दूरदर्शन केंद्र पुणे. आमचे ईमेल आय डी असे आहे ddkpunekrishi@hotmail.com आणि ddkpunekrishi@rediffmail.com.